स्वाती संतोष किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला कलिंगडाचं मिल्क शेक बनवून दाखवणार आहे। त्यासाठी लागणारं साहित्य बघा, हे दूध आहे, हे दोन ग्लास दूध, आणि हा सब्जा, हे कलिंगड बारीक चिरून घेतलेलं आहे, कलिंगड आहे, आणि हे गुलकंद आहे, शरीराला थंडावा देणारं गुलकंद। कलिंगड पण थंडच आहे, छान। सब्जा पण शरीरासाठी छान थंड असतो, आरोग्याला चांगला असतो। बघा, मी 15 ते 20 मिनटं भिजवून थोडंसं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला आहे। एक चमचाचा भाग केवढा फुलतो तो। आणि हे गुलाबाचं सिरप आहे। आता आपण कृती करूया। हे बघा, आता हे आपण दूध घेतलेलं आहे, आणि हा बर्फ वरतून सर्व करण्यासाठी हा बर्फ आहे, ज्याला लागेल त्याने घ्यायचा। हे सगळं फ्रीजमधलंच आहे, आवश्यकता वाटलं तरच घ्यायचा। हे बघा, हे थंड दूध आहे। आता आपण याच्यात सर्व साहित्य मिक्स करू। अगोदर आपण हे कलिंगडाचे छोटे छोटे पीस करून घेतले बघा, असे छोटे छोटे पीस करायचे। आपण हे मिक्सरमधून क्रश नाही केलं, आपण हे हातानेच असं छोटे छोटे सुरीने छान असे क्रश करून घेतले। आता आपण हे क्रश करूया, टाकूया याच्यात सर्व। आरोग्यासाठी छान असतं हे। आता आपण त्यात गुलकंद टाकूया। हा पूर्ण एक चमचा आहे। आपण यात साखर घ्यायची नाही आहे, कारण गुलकंद पण गोड आहे, कलिंगड पण गोड आहे, त्याच्यामुळे आपण साखरेचा वापर इथे करायचा नाही आहे। हे चांगलं असं छान मिक्स करून घ्यायचं। हे गुलाबाचा इसेन्स आहे, आपण चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ। हे बघा, आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेऊ। हे गुलाबाच्या इसेन्समध्ये साखर आहे, त्याच्यामुळे आपण साखर घालणार नाही याच्यामध्ये, सर्व गोड आहे ना। गुलाबाचा इसेन्स पण गोड आहे, कलिंगड गोड आहे, सगळं गोड असल्यामुळे आपण यात साखरचा वापर नाही करणार। गुलकंद गोड आहे। आता हे आपण सगळं छान मिक्स करून घेऊ, आणि चमच्याने पण असं ग्लासामध्ये घेऊन असं छान चमच्याने खाता येतं। आता आपण त्यात सब्जा टाकूया। हा थंडावा शरीराला चांगला असतो, थंडावा देणारा। आता उन्हाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे आपण घरातल्या वस्तूंचा वापर करायचा। हा छान सब्जा चांगला भिजवून घेतलेला आहे, अर्धा तास किंवा 10 मिनिटातही भिजतो तो, 10-15 मिनिटात। एक चमचा आपण सब्जा टाकलेला आहे, तो पण छान असा चांगला, हे चांगलं मिश्रण चांगलं ढवळून घेऊ। हे शरीरासाठी चांगलं असतं हे सब्जा, गुलकंद, शरीराला थंडावा देणार आहे, छान सगळं। आता आपण त्याच्या गाठी मोडून घेऊ, गुलकंद वगैरे छान असं सगळं। हे बघा कसं छान कलर आला बघा, अजून जसं जसं ते मुरतं तसं त्याला छान कलर येतो। गाठी आहे त्या, अजून आपण ते थोडंसं टाकूया, मोकळं करून घेऊ। हे अजून एक चमचा टाकू, असं मोकळा करून घ्यायचा त्याला। त्या भिजल्या की त्याच्या हे तयार होतात ना गाठी, आपण त्या सगळ्या अशा मोडून घ्यायच्या। मिश्रण चांगलं आपण ढवळून घ्यायचं। आरोग्याला छान थंडावा देणारं मिल्कशेक, कलिंगडाचा मिल्कशेक। हे बघा, आता आपण छान सगळं एकजीव करून घेतलेलं आहे। आता आपण सर्व करूया। आपण हे सगळं
हातानेच हे केलं, आपण मिक्सरमधून काढलेलं नाही आहे. याच्या सगळं बारीक बारीक फोडी करून घेतलं आहे. आणि आपल्याला असं चमच्याने पण खाता येईल, असं छान मस्त चमच्याने. आणि ज्याला हवं तर त्याने बर्फाचे पीस घ्यायचे त्यात, ज्याला नको आहे त्याने काही गरज नाही मला वाटत, कारण हे सर्व थंडच आहे फ्रीजमधलं. हवं असलं तरच बर्फाचे क्यूब टाकायचे त्यात. आता आपण सर्व करूया. गुलकंद, सब्जा सगळे छान थंड आहे, आरोग्याला चांगलं आहे. आता आपण लगेच घ्यायचं आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला काही बर्फाची गरज नाही. मग तुम्ही असं कोणी पाहुणे आले उन्हातनं, असं पटकन आपण करून देता येतं आपल्याला. हे बघा, आपला मिल्कशेक तयार झाला. आता आपण असं चमच्याने खाऊ शकतो. असं चमच्याने खायचं, पौष्टिक आहे, चांगलं घरगुती आपला मिल्कशेक तयार. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.